नमस्कार. शिल्पात रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी चीज फ्राईड मॅगी बनवणार आहोत. सकाळच्या घाईच्या वेळामध्ये नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांना मधल्या वेळामध्ये देण्यासाठी आपण ही चीज फ्राईड मॅगी अगदी पटकन बनवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मॅगी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये मॅगी टाकून घेऊया. ही मॅगी आपल्याला 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तर 3 मिनिट झालेले आहेत आणि मॅगी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही मॅगी आपण चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे याच्यातील सर्व पाणी निथळून जाईल. त्यानंतर कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये आपण एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तोही टाकून घेऊयात. आता हा कांदा आपल्याला 1-2 मिनिट परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा लसणाची पेस्ट आणि 1 हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, ती देखील टाकून घेऊयात. आता लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे 1-2 मिनिट परतून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कापून घेतलेले गाजर, शिमला मिरची, टोमॅटो आणि वाटाणा देखील टाकून घेऊयात. आता ह्या सर्व भाज्या आपण 1 मिनिटभर चांगल्या परतून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून कढईवरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती आपण या भाज्या शिजवून घेऊयात. 3 मिनिट झालेले आहेत. आपण कढईवरचे झाकण काढून घेऊयात. भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि टेस्टमेकर टाकून घेऊयात. त्यानंतर 1-2 चमचे टोमॅटो सॉस टाकून घेऊयात. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण बॉईल करून ठेवलेली मॅगी टाकून घेऊयात. आता ही मॅगी आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली मॅगी बनवून तयार झालेली आहे. आता ही मॅगी आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि तिच्यावरती चीज किसून घेऊयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने चीज फ्राईड मॅगी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.